सिंधुदुर्गात अल निनोच्या प्रभावामुळे कडक ऊन आणि तीव्र उष्णता वाढली आहे। याच पार्श्वभूमीवर आता जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद आणि माध्यमिक शाळांच्या वेळेत मोठा बदल करण्यात आलाय। गेल्या काही दिवसांपासून सिंधुदुर्गात उन्हाचा चटका प्रचंड वाढलाय। दुपारच्या वेळी लहान मुलांना शाळेतून घरी परतताना उष्माघाताचा आणि त्रासाचा सामना करावा लागतो। हीच गंभीर बाब ओळखून कुडाळचे जिल्हा परिषद सदस्य रुपेश पावसकर यांनी पुढाकार घेतलाय। त्यांनी थेट जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र केबुडकर यांची भेट घेऊन शाळांच्या वेळा सकाळच्या सत्रात करण्याची मागणी करणारं निवेदन दिलं होतं। शिक्षक संघटना व पालक यांच्या मागणीनुसार की या अल निनोमुळे वातावरणात बिघाड झाल्यामुळे प्रचंड उन्हाचा त्रास होत असल्यामुळे मुलांच्या शाळेची वेळ बदलण्यासाठी मी मुख्य कार्यकारी अधिकारी केबुडकर साहेब यांच्याकडे पत्र दिलं होतं की शाळेचा वेळ बदला। त्यानुसार केबुडकर साहेबांनी त्याला मान्यता देऊन शाळेचा वेळ सकाळी 7 ते दुपारी 11:30पर्यंत केलेला आहे। त्यामुळे पालक वर्ग व शिक्षक वर्गात एक आनंद उमटलेला आहे। त्याच अनुषंगाने याच्यामुळे पाण्याची टंचाई सगळ्या गोष्टी होत आहेत। प्रचंड उन्हाचा त्रास असल्यामुळे या ठिकाणी हा निर्णय योग्य असल्याचं मत सर्व पालक वर्गाने घेतलेला आहे।